या माठामधलं पाणी ना अगदी फ्रीजपेक्षा थंड होईल. पण ते कसं? तर चला, आता तुम्ही घरातला जुना माठ वापरायला काढणार असालच किंवा नवीन घेणार असाल, तर नवीन घेताना काय काळजी घ्यायची आणि जुना माठ साफ कसा करायचा, ज्याला असं हे पांढरे पाण्याचे डाग पडलेले आहेत आणि ही छिद्र जर का बंद झाली ना, तर काय होतं माहिती आहे का? पाणी थंड होणं बंद होतं. तर हे होऊ नये म्हणून काय करायचं हे सांगते. तर आता माझ्याकडं ना हा गेल्या वर्षीचा माठ आहे, जो आहे लाल मातीचा. तर तो सिमेंटचा आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? तर पहिल्यांदा माठावरती असं मारून बघायचं. हा आवाज जर का तुम्हाला व्यवस्थित ऐकू आला ना, तर समजायचं की हा माठ पूर्ण मातीचा आहे आणि मातीच्या माठामधून अगदी पूर्ण पाणी बाहेर ठिबकतं. जर का सिमेंटचा असेल ना, तर त्यामधून पाणी बाहेर येत नाही. नंतर काळ्या मातीचा माठ जो असतो ना, तो खरं तर वापरायला खूप चांगला असतो. माठ कोणताही असो. आता पाणी अगदी थंडगार ठेवण्यासाठी काय करायचं ना, त्या ट्रिक्स आणि टिप्सला सुरुवात करूया. तर आता हा माठ मी पहिल्यांदा धुवून घेते. तर गेल्या वर्षीचा माठ आहे, अगदी मोठा माठ आहे, व्यवस्थित वापरावा लागतो. आणि जेव्हा माठ ओला असतो ना, म्हणजे पूर्ण भरलेला, तेव्हा कधीही माठ उचलायचा नाही. कारण पाण्याच्या बोजामुळं माठाचा खालचा भाग खाली आणि वरचा भाग वर राहतो. म्हणजेच काय, तर माठ फुटतो. म्हणून मग तसं करायचं नाही. आता हा नळ जो आहे तो पण साफ करून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे ही छिद्र कमी करण्यासाठी एक ट्रिक सांगते. तर हा माठ साफ करण्यासाठी मी इथं 2 मोठे चमचे खाण्याचा ताजा सोडा घेतला आहे. लक्षात ठेवा, हा जो सोडा आहे ना, तो ताजाच असावा. म्हणजे खूप जुना असेल ना, तर माठ आपला स्वच्छ होणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालून घ्यायचं आणि हे मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं. नंतर आपण काय करणार आहोत, तर हे मिश्रण आहे ना, ते माठाला सगळ्या बाजूनी व्यवस्थित लावून घेऊया. आता हे लावत असताना आपल्याला हाताचाच वापर करायचा आहे. आणि जर का तुम्हाला नारळाची केसर जे असतं ना, वरचं केशर, ते मिळालं तर ते वापरा. किंवा मग याच ठिकाणी तुम्ही एखादं मऊसूद फडकं वापरलं ना, तरीही चालेल. आणि सोडा, मीठ, थोडंसं पाण्याचा वापर करून आपण माठाला सगळीकडं लावून घेणार आहोत. तुम्ही नंतर बघू शकाल की ही छिद्र जी आहेत ना, ती लगेच अगदी मोकळी होतात. आणि हो, ती पूर्ण मोकळी करण्यासाठी अजून एका साहित्याचा आपण वापर करतो आहे. आता उन्हाळा जाणवायला लागलेला आहे, आपल्याला घरोघरी माठ वापरायला काढायचे आहेत. तर या पद्धतीने एकदा साफ करून बघा. तर हा माठ अगदी फ्रीजसारखं पाणी देईल. लक्षात ठेवा, हा सोडा आणि मीठ लावत असताना सगळ्या बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचं. खालच्या बाजूला, कडेला, सगळीकडं हे पसरलं पाहिजे. हाताला थोडंसं कोरडं जाणवलं तर पाण्याचा हात घ्यायचा आणि हे लावून घ्यायचं. पूर्ण माठाला पुरेल एवढं मिश्रण तयार करून घ्या. जर का कमी पडलं तर पुन्हा तयार करा. म्हणजे हे पाण्याचे पडलेले डाग ते सुद्धा अगदी पटकन निघून जातील. आता तुम्ही बघू शकता, जिथं जास्त डाग आहेत तिथं मी हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता हे अगदी 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक 5-6 मिनटं झाली की नाही, की तुम्ही बघू शकता हे सगळं पांढरं थर जो आहे तो निघायला सुरुवात झाली. तर आता काय करायचं, एखादं सुकलेलं किंवा कुठलंही चांगलं लिंबू असेल ना, तरीसुद्धा काही हरकत नाही. तर ते सुकलेलं लिंबू माझ्याकडं होतं म्हणून ते मी घेतलेलं आहे. आणि आता हे लिंबू आपण सगळीकडं पसरून घेणार आहोत. जसं जसं सोडा ॲक्टिवेट होईल ना, तसं तसं ही माठाची छिद्र मोकळी होऊन जातात आणि
माठ आपला अगदी साफ होतो. अजून तो आपल्याला आतून सुद्धा छान असा साफ करून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर का लिंबाचा रस जास्ती वापरणार असाल ना, तर हाताला ॲलर्जी होऊ नये किंवा चरे पडू नयेत म्हणून इथं एखादं सॉफ्ट फडकं वापरलं ना तरी चालेल, कारण आपल्याला माठाला घासणी लावता येत नाही. मग नारळाची शेंडी किंवा एखाद्या सॉफ्ट फडक्याचा वापर करायचा. आता तुम्ही बघू शकता माठ वर्षभर बाजूला असल्यामुळं, त्यात पाणी नसल्यामुळं तो अगदी लगेच सगळं शोषून घेतो. तर हे बघा, ही बाजू वाळली आणि हे सगळं हाताला दिसायला लागलं, निघून पडायला लागलं. आता एकदा चोळून घेऊयात. आणि इथंच आपण 1 चमचा अगदी आंबट दही किंवा ताक ह्याचासुद्धा वापर करणार आहोत. दही किंवा ताक हे यापैकी जे काही तुमच्याकडं असेल ना, म्हणजे ताक वाया जाणार असेल तर त्या ताकानेच हा माठ तुम्ही असा साफ करून घ्यायचा. तर हे आपण लावून ठेवूया माठाला. तर आता 1 चमचा दही लावल्यानंतर किंवा आंबट ताक लावल्यानंतर तुम्ही माठाची चकाकी बघू शकता. मगाशी पांढरा पडलेला माठ जो आहे ना, तो आता चकचकीत दिसायला लागला आहे. तर आता साध्या पाण्याने एकदा धुवून घेऊयात. आता हा जो माठ आहे तो भरून ठेवण्याची सुद्धा एक छान ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हा जो माठ आहे ना, तो मी अगदी मोकळ्या पाण्याखाली बाथरूममध्ये नेऊन स्वच्छ असा धुवून घेतला. तर बघा, मगाशी जे डाग दिसत होते ना ते पूर्ण कमी झालेले आहेत. पांढरे पाण्याचे डाग कमी झाले. आता तो आतनं पण एकदा साफ करून घेऊयात. पाणी आतमध्ये घालायचं आणि तळामध्ये हात घालून खळखळून धुवायचा. जेव्हा पहिल्यांदा आपण माठ खळखळून धुतो ना, त्यावेळी अगदी हाताला गरम वाफा लागतात. तर भरपूर पाण्याखाली माठ आधी आपण धुवून घेऊया. आता हा साफ केलेला माठ जो आहे ना, तो पाण्याने पूर्ण भरून घेऊया. आता हा पूर्ण भरलेला जो माठ आहे ना, तो आपण अगदी 1 रात्रभर झाकून ठेवणार आहोत. आणि लक्षात ठेवा, हे पाणी आपल्याला वापरायचं नाही. उद्या सकाळी हे पाणी फेकून द्यायचं आणि दुसरं पाणी भरायचं. जमलं तर 1 तासभर माठ उन्हामध्ये ठेवायचा आणि नंतर पुन्हा एकदा भरून पाणी वापरायला घ्यायचं. आपला माठ 1 रात्र पूर्ण भरून ठेवलेला आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकून दुसऱ्यांदा भरून उन्हामध्ये ठेवून 1 तास झालेला आहे. 1 तासभर तरी माठ उन्हात राहायला हवा. तर तुम्ही बघा आता पाणी किती छान झिरपतं, वरपासून पाणी खाली येतं आणि माठाच्या खालीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, असं थेंब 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 पाणी ठिपकते. याच्या खाली एक कुंडा ठेवायचा. आपला माठ एकदम साफ झालेला आहे. आता या पद्धतीनं आपण पाणी अगदी उन्हाळाभर फ्रीजसारखं पाणी माठामधून मिळवू शकतो. आणखी एक छोटीशी ट्रिक सांगते. एवढं करूनसुद्धा माठात पाणी गार होत नसेल, माठ खूप जुना झाला असेल ना, तर शेवटचा उपाय म्हणजे असं एक पांढरं फडकं किंवा एखादा छोटा टॉवेल माठाभोवती गुंडाळून घ्यायचा आणि त्याच्यावरती वेळोवेळी असं पाणी शिंपडत राहायचं. माठामध्ये भर घालत राहायची. तुमचा माठ कितीही जुना असू देत, पाणी अगदी 100% मस्त असं गार होणार. तेव्हा या उन्हाळ्यात हे करून बघायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका.